Dear students, I am Dr. Rajiv Sapre. This is lecture number 9 of chapter 3, Standard 9 Mathematics Part 1. So we are discussing about polynomials. आणि आधीच्या लेक्चर्समध्ये आपण ज्या काही गोष्टी शिकलो त्याच्यामध्ये इन पर्टिक्युलर ऑपरेशन्स ऑन पॉलिनॉमियल्स. सो हाऊ टू ॲड, हाऊ टू सबट्रॅक्ट, हाऊ टू मल्टिप्लाय, हाऊ टू डिवाइड टू पॉलिनॉमियल्स, डिव्हिजनच्या वेगवेगळ्या पद्धती आपण बघितल्या. Okay, so finally we were working on value of a polynomial. So concept काय आहे बघा, again in 1 minute I will repeat it. Value of the polynomial is something like this, that suppose you have a polynomial px. X is the variable. Suppose that polynomial is say x cube, 2x cube minus 3x squared plus 5x plus 7, and you are asked to find value of this polynomial at 0. So suppose p0. So what is p0? Means you put x is equal to 0 in this, because we have to find value of the polynomial when x is 0. So it will be 2 into 0 cube minus 3 into 0 square plus 5 into 0 plus 7. So answer will be naturally 7. म्हणून मी सांगितलं गेल्या लेक्चरला की कुठल्याही पॉलिनॉमियलच्या बाबतीमध्ये जर 0ला त्याची व्हॅल्यू काढायची असेल तुम्हाला तर ती 0ची व्हॅल्यू कॉन्स्टंट असते. सपोज p1 यू हॅव टू कॅल्क्युलेट, देन आय टोल्ड यू दिस इज सम ऑफ कोइफिशियंट्स ऑफ द पॉवर्स ऑफ एक्स इन द पॉलिनॉमियल. सो इथे आता बघा हे काय होणार, 2 into 1 क्यूब मायनस 3 into 1 स्क्वेअर प्लस 5 into 1 plus 7. म्हणजेच काय झालं, 2 प्लस मायनस 3, कारण 1ची कुठली पॉवर 1 येते. 1 क्यूब काय, 1 स्क्वेअर काय, 1 raised to 1 काय, इट इज ऑल 1. सो प्लस 5 आणि प्लस 7. सो फायनली आन्सर विल बी 2 आणि मायनस 3 मायनस 1 झालं आणि हे 12, म्हणजे एकूण 11 आले. तर कोइफिशियंटचं ॲडिशन पण 11 आहे. So this is how you can find the value of the polynomial. Now we have to study with the help of all these things that you have done till this moment in this chapter. आपणाला आता काय करायचं आहे बघा, we have to study two theorems. One is remainder theorem, another is factor theorem. So we will go one by one. So what is remainder theorem? See, this has something to do with the value of polynomial. Remainder theorem, THM लिहितो मी, theorem म्हणजे THM. सो आत्ताच मी तुम्हाला सांगितलं की आपण बघा एक पॉलिनॉमियल घेतलं px आणि मग त्याची व्हॅल्यू कशी काढायची हे शिकलो. तर आता आपण असं म्हणणार की if px is divided by obviously linear term, divided by say काय x plus a or x minus a, दोन्ही possibilities, x plus a or a minus a, then p of minus a, म्हणजे जर x plus a असेल तर minus a, p of minus a or p of a, म्हणजे जर x minus a असेल तर p of a, इथे जी चिन्ह असेल त्याच्या विरुद्ध, is the remainder. म्हणजे कसं आहे बघा, दॅट इज शॉर्टमध्ये x क्यूब मायनस से x square plus x minus 1. Suppose this is a polynomial and if it is divided by say x plus 1, that is if म्हणूया आपण, if x cube minus x square plus x minus 1 is divided by, I will enlarge the screen so that whole screen we can use, is divided by
एक्स प्लस 1. आता इथे प्लस साईन आहे. देन सपोज दिस इज पी एक्स, हे पॉलिनॉमियल पी एक्स घेतला आपण. देन इथे एक्स प्लस 1 ने डिवाइड करतोय आपण, त्यामुळे पी ऑफ मायनस 1 इज द रिमाइंडर. बघा पुन्हा एकदा लक्षात घ्या, एक्स प्लस ए असेल तर पी ऑफ मायनस ए, आणि एक्स मायनस ए असेल तर पी ऑफ ए हा रिमाइंडर असतो. मग इथे काय होईल, पी ऑफ मायनस 1 हे काय येईल बघा, या पॉलिनॉमियलमध्ये एक्सच्या ऐवजी मायनस 1 टाका, म्हणजेच मायनस 1चा क्यूब मायनस मायनस 1चा स्क्वेअर प्लस मायनस 1 आणि मायनस 1. मग आता इथे मायनस 1चा क्यूब काय होणार, मायनस 1 होणार. मायनस मायनस 1चा स्क्वेअर किती, प्लस 1, आणि हे मायनस म्हणून मायनस 1 पुन्हा, आणि मग पुन्हा इथे मायनस 1 मायनस 1, म्हणजे एकूण हे किती झाले, मायनस 4. याचा अर्थ काय, जर एक्स प्लस 1 ने मी ह्या पॉलिनॉमियलला डिव्हाइड केलं तर मायनस 4 हा रिमाइंडर येईल. आपण चेक करूया, वी विल व्हेरीफाय. अर्थातच आपण सिंथेटिक डिव्हिजन मेथड वापरूया. पी एक्स काय दिलंय, एक्स क्यूब मायनस एक्स स्क्वेअर प्लस एक्स मायनस 1, म्हणजे त्याचा कोइफिशियंट फॉर्म काय होणार, 3 2 1 0 सर्वच आहे, त्यामुळे कोइफिशियंट फॉर्म काय होणार, 1 मायनस 1 पुन्हा प्लस 1 आणि मायनस 1. आणि मला कितीने डिवाइड करायचं आहे, बाय व्हॉट आय एम डिवाइडिंग, एक्स प्लस 1. ओके, सो एक्स प्लस 1 ने डिवाइड करायचं आहे, म्हणजे मी इथे किती लिहिणार, इथे मी किती लिहिणार, मायनस 1, कारण एक्स प्लस 1 ने डिवाइड करतो. जर एक्स मायनस 2 ने डिवाइड करत असतो तर इथे आपण 2 लिहिलं असतं. ते आपल्याला माहिती आहे, सिंथेटिक डिव्हिजन आपण काय पहिल्यांदा करत नाही. मग हे 1 इथे येणार, मग 1 आणि मायनस 1चा प्रॉडक्ट मायनस 1, मग मायनस 1 आणि मायनस 1 म्हणजे मायनस 2 इथे येणार. हे ॲडिशन करायचं कायम, मग ते मायनस 2 आणि मायनस 1 म्हणजे प्लस 2 होईल, बरोबर ना. दोन निगेटिव्हचा गुणाकार पॉझिटिव्ह, मग 1 प्लस 2 म्हणजे 3 होईल, आणि 3 आणि मायनस 1 म्हणजे ते मायनस 3 होईल, आणि मायनस 1 आणि मायनस 3चा बेरीज होणार मायनस 4. सो दिस इज द मायनस 4 इज द रिमाइंडर आर. सो दिस इज व्हॉट वी हॅव गॉट. ह्याला रिमाइंडर थिअरम म्हणतात. लक्षात आलं ना. एक पॉलिनॉमियल आहे तुमच्याकडे, त्या पॉलिनॉमियलला तुम्ही लिनियर टर्मने भागता. लिनियर टर्म याचाच अर्थ काय, एक्सची पॉवर 1 म्हणजे एक्स मायनस 1, एक्स मायनस 3, एक्स प्लस 2, एक्स मायनस 2 अशा गोष्टीने तुम्ही भागता आहात. थोडक्यात इन जनरल आपण काय म्हणणार, यू आर डिव्हायडिंग द गिव्हन पॉलिनॉमियल पी एक्स इदर बाय एक्स प्लस ए ऑर बाय एक्स मायनस ए. जर एक्स प्लस ए ने भागला तर पी ऑफ मायनस ए इज द रिमाइंडर, आणि एक्स मायनस ए ने भागला तर पी ऑफ प्लस ए इज द रिमाइंडर. सो अगेन काही आपण प्रॉब्लेम्स करूया, म्हणजे व्हेरीफाय करू आपण हा रिझल्ट. आणि दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट रिझल्ट, रिमाइंडर थिअरम इट इज कॉल्ड. राईट, रिमाइंडर काय येतो पॉलिनॉमियलला, आपण एखाद्या लिनियर फॅक्टरने भागलं तर रिमाइंडर काय येतो, असं हा थिअरम तुम्हाला सांगतो. दॅट इज वाय दिस इज व्हॉट, दिस इज रिमाइंडर थिअरम. ठीक आहे, तुमच्या पुस्तकातलेच काही एक्झरसाइजमधले प्रॉब्लेम आपण ट्राय करूया. ओके, फॅक्टर थिअरम पण पुढे आहे, परंतु ठीक आहे, रिमाइंडर थिअरम मध्ये काय काय गोष्टी आहेत बघा. बघा आता त्यांनी काय म्हटलंय, एक आपण काही प्रॉब्लेम्स करूया. व्हॅल्यू ऑफ द पॉलिनॉमियल, पण बेसिकली मग रिमाइंडर थिअरम झाल्यानंतर आपण लगेच फॅक्टर थिअरम पण करूया, म्हणजे तो दोन्ही वरचे प्रॉब्लेम्स आपल्याला करता येतील. रिमाइंडर थिअरम आता आपल्याला कळलेला आहे. ठीक आहे, आता फॅक्टर थिअरम बघा, त्यांनी काय म्हटलं आहे, इफ 21 इज डिवायडेड बाय 7 रिमाइंडर इज 0. म्हणजे एखाद्या मोठ्या संख्येला, किंवा असं काही नाही, एखाद्या संख्येला मी दुसऱ्या संख्येने भागलं,
पूर्ण भाग जर जात असेल तर रिमाइंडर 0 येतो. देअरफॉर वी से दॅट, म्हणजे 21ला 7ने भागल्यावर रिमाइंडर 0 येतो, म्हणून 7 हा 21चा फॅक्टर आहे असं आपण म्हणतो. बघा 21ला 5ने भागल्यानंतर रिमाइंडर 0 नाही येत, 5 चोक 20, एक उरतोच रिमाइंडर 0 नाही येत. रिमाइंडर 0 नाही येत म्हणून आपण काय म्हणतो, 21 इज नॉट डिव्हिजिबल बाय 5. फॅक्टर 21 इज 5 इज नॉट अ फॅक्टर ऑफ 21 असं आपण म्हणतो. मग तसंच पॉलिनॉमियलमध्ये, when a given polynomial is divided by some divisor polynomial and if the remainder is 0, then we say that the divisor polynomial is factor of dividend polynomial. आता फॉर एक्झाम्पल बघा, तुम्ही असं लक्षात घ्या की सपोज आय टेक फॅक्टर थिअरम वी आर टॉकिंग अबाउट. Okay, factor theorem will have its statement. बघा इथे काय म्हटलंय बघा, if px is the polynomial, px is polynomial, okay, and a is any real number, and a is any real number, and if p of a is equal to 0, then x minus a is factor. x minus a is factor of px. बघा, रिमाइंडर थिअरम आणि फॅक्टर थिअरम हे एकमेकांशी रिलेटेड आहेत. कसं आहे बघा, रिमाइंडर थिअरममध्ये तुम्ही काय म्हणता, रिमाइंडर थिअरममध्ये तुम्ही असं म्हणता की जर मी एखाद्या पॉलिनॉमियलला एक्स मायनस एने डिव्हाइड केलं, लिनियर टर्मने एक्स मायनस एने जर डिव्हाइड केलं, तर पी ऑफ ए हा रिमाइंडर येतो. पण आता रिमाइंडर जर 0 असेल तर त्याने भाग जातो. मग त्याला 25ला 5ने भाग जातो, कारण 25ला मी 5ने भागल्यानंतर रिमाइंडर 0 येतो. रिमाइंडर 0 येणं म्हणजेच पूर्ण भाग जाणं. तर तीच कन्सेप्ट इथे वापरलेली आहे. मग पी ए जर 0 असेल, इथे काय म्हणतोय बघा आता, अँड इफ पी ए इज 0, आता उलटं म्हणतोय आपण. तिथे काय म्हटलं आपण, एक्स मायनस ए हा जर फॅक्टर असेल तर रिमाइंडर पी ऑफ ए आहे. आता आपण असं म्हणतोय तो रिमाइंडर पी ऑफ ए जर 0 असेल तर एक्स मायनस ए हा फॅक्टर आहे. बघा त्यांनी प्रॉब्लेम दिले, चेक वेदर एक्स मायनस 2 इज द फॅक्टर ऑफ दिस पॉलिनॉमियल. काय म्हटलंय बघा, एक्स मायनस 2 हा फॅक्टर आहे, इज फॅक्टर ऑफ व्हॉट, हे जे पॉलिनॉमियल आहे एक्स क्यूब मायनस एक्स स्क्वेअर्ड मायनस 4, एक्स क्यूब मायनस एक्स स्क्वेअर्ड मायनस 4. मग त्याच्यासाठी काय करायचं आपण, बघा इथे काय म्हटलंय, पी एक्स इज अ पॉलिनॉमियल अँड ए इज एनी रियल नंबर अँड इफ पी ऑफ ए इज 0 देन एक्स मायनस ए इज द फॅक्टर ऑफ पी एक्स. मग एक्स मायनस 2 जर ह्याचा फॅक्टर पाहिजे असेल तर पी ऑफ 2 0 पाहिजे या नियमाप्रमाणे. पॉलिनॉमियल एक्स मायनस 2 आहे ना, तिथे जर एक्स प्लस 2 असतं तर आपण एक्स म्हणजे मायनस 2 घेतला असता. इथे एक्स मायनस 2 आहे म्हणजे आपण एक्स प्लस 2 घेणार. सो जस्ट व्हॉट यू हॅव टू डू, तुम्हाला काय सांगितलेलं आहे बघा, पी एक्स जे पॉलिनॉमियल आहे ते आहे एक्स क्यूब मायनस एक्स स्क्वेअर्ड मायनस 4 आणि डिव्हिजर काय सांगितलं आहे तुम्हाला, एक्स मायनस 2. मग बघा तुम्ही पी ऑफ 2 कॅल्क्युलेट करा. पी ऑफ 2 काय येईल बघा, 2⁻3, जिथे जिथे एक्स आहे तिथे 2 टाकणार आपण, 2 क्यूब मायनस 2 स्क्वेअर्ड मायनस 4, म्हणजेच 8 वजा 4 वजा 4 ते 0 येतं. सो बाय फॅक्टर थिअरम THM म्हणजेच थिअरम, पी ऑफ एक्स इज divisible by x
minus 2 divisible by x minus 2. What does it mean? That is x minus 2 is factor of px. X minus 2 is factor of p of x. Okay, so pause, review and proceed. दोन गोष्टी आपण शिकलो, एक रिमाइंडर थिअरम आणि एक फॅक्टर थिअरम. पण रिमाइंडर जर 0 असेल तर तो फॅक्टर असतो. या गोष्टीचा वापर करून फॅक्टर थिअरम डेव्हलप झाला. बरं, ते रिमाइंडर थिअरममध्ये आपण काय म्हटलं, जर एखाद्या पॉलिनॉमियलला मी एक्स मायनस एने डिव्हाइड केलं तर रिमाइंडर काय येतो म्हणतो आपण, पी ऑफ ए. मग आता तो जर 0 आला, पी ऑफ ए 0 आला, तर मग त्याचा अर्थ काय, एक्स मायनस एने त्याला भाग जातो, म्हणजेच एक्स मायनस ए हा फॅक्टर आहे. पुन्हा एकदा बघा, 21ला 7ने भाग जातो, म्हणून 21चा 7 हा फॅक्टर आहे. 21ला 5ने भाग जातो का, नाही. 5 चोक 20, एक रिमाइंडर होतो, तो 0 नाही होत रिमाइंडर. मग 21ला जर मी 21चं फॅक्टरायझेशन केलं तर यात 5 असतो का, नाही. 5 इज नॉट फॅक्टर ऑफ 21. अर्थात हे आपण प्राईम फॅक्टरायझेशन म्हणतो आहोत. प्राईम फॅक्टरायझेशनचा अर्थ काय, 21 हा असा फॅक्टर करा, गुणाकाराच्या स्वरूपात लिहा की त्यातली प्रत्येक टर्म हा एक प्राईम नंबर असेल. ठीक आहे, म्हणून या दोन्ही ज्या गोष्टी आहेत ना त्या रिलेटेड आहेत. दे आर नॉट डिफरंट इश्यूज, दे आर वन अँड द सेम थिंग वी आर सेइंग इन डिफरंट मॅनर. सो रिमाइंडर थिअरम अँड फॅक्टर थिअरम, आय थिंक यू हॅव अंडरस्टूड. ओके, नाव there are certain say problems here. आता इथे बघा, चौथा प्रॉब्लेम एक्सरसाइज 3.5 मधला. what are they saying? For the polynomial mx square, so coefficient of x square is m minus 2x plus 3. हे जे पॉलिनॉमियल आहे, for this polynomial, if p of minus 1 is 7, p of minus 1 is 7, बघा, then what is m, that is asked. आता आपणाला काय, समजा कुठलाही मी प्रॉब्लेम ज्यावेळी सोडवतो कुठल्याही लेव्हलचा, तो अगदी 5वीच्या लेव्हलचा असू दे ना तर MSCच्या लेव्हलचा असू दे, नेमकं काय आधी दिलेलं आहे त्याचा चांगला अभ्यास असला पाहिजे. आणि मग आपल्या मनामध्ये असं, आता शेवटी मला काय करायचं आहे तर एमची व्हॅल्यू काढायची आहे. प्रत्येक प्रॉब्लेममध्ये एक अल्टिमेट एम तुमचं काहीतरी असणार, मग ते अचीव करण्याच्या दृष्टीने आपण हालचाली सुरू केल्या पाहिजेत. मग इथे तुम्हाला त्यांनी सांगितलं आहे की एक पॉलिनॉमियल दिलं आहे. समजा हे तुमचं पॉलिनॉमियल आहे पी ऑफ एक्स. पी ऑफ एक्स काय दिलं आहे तर आता ह्या प्रॉब्लेममध्येच आधी बेसिक एरर आहे की पी ऑफ मायनस 1 काढायचं आहे, पण पी ऑफ एक्स काय आहे ते दिलेलंच नाही, ते त्यांनी नुसतं पॉलिनॉमियल दिलं आहे. सो ओके, इंडियन बुक्स आहेत ती, त्याच्यामध्ये चुका असतात. सो पी एक्स इज वॉट, एम एक्स स्क्वेअर्ड मायनस 2x प्लस 3, आणि दिलेलं आहे तुम्हाला पी ऑफ मायनस 1 इज 7. दिस इज गिव्हन, पी ऑफ मायनस 1 इज 7. या दोन्ही गोष्टी काय आहेत, गिव्हन आहेत. आता मला पी ऑफ मायनस 1ची व्हॅल्यू कशी काढायची असते, म्हणजे पॉलिनॉमियलची व्हॅल्यू तुम्हाला काढायची आहे मायनस 1ला. म्हणजेच आपण काय करतो, जिथे जिथे एक्स आहे तिथे मायनस 1 टाकतो. सो व्हॉट विल बी पी ऑफ मायनस 1, इट विल बी एम इंटू मायनस 1चा स्क्वेअर, एम एक्स स्क्वेअर ना, मायनस 2 इंटू मायनस 1 आणि प्लस 3. हे तुम्हाला त्यांनी 7 दिलं आहे, हे 7 दिलं आहे आपल्याला, आपण नव्हे शोध लावला. पी ऑफ मायनस 1 इज 7 गिवन. मग आता इथे किती होणार, मायनस 1चा स्क्वेअर प्लस 1, सो एम नुसतं. मायनस 2 आणि मायनस 1 दोन निगेटिव्हचा गुणाकार पॉझिटिव्ह म्हणून प्लस 2 आणि प्लस 3, हे तुम्हाला 7 दिलेलं आहे त्यांनी. म्हणजेच एम म्हणजे दिस इम्प्लाइज म्हणूया आपण. ओके, सो एम प्लस 2, एम प्लस 5 होणार, ते 7 आहे. सो एम इज 2. 7 मायनस 5 ना, हा 5 राईट हँड साईडला आणणार, सो इट इज 2. तेव्हा या प्रॉब्लेममध्ये काय होतं, एक पॉलिनॉमियल तुम्हाला दिलेलं होतं आणि तुम्हाला असं सांगितलेलं होतं त्या पॉलिनॉमियलची मायनस 1ला काय व्हॅल्यू येते. मग तुम्हाला मायनस 1ला कशी व्हॅल्यू काढायची पॉलिनॉमियलची, ही थिअरी माहिती पाहिजे. मग त्याच्यासाठी तुम्हाला माहिती आहे की जेव्हा मला मायनस 1ला व्हॅल्यू काढायची आहे त्यावेळी मी त्या पॉलिनॉमियलचं जे काही एक्सप्रेशन आहे त्याच्यामध्ये एक्सच्या ऐवजी किंवा व्हॉट एव्हर एक्स असंच असेल असं नव्हे, प्रत्येक वेळी जे काय व्हॅरिएबल असेल तिथे मी ते मायनस 1 टाकणार.
तर मला -1ला त्या पॉलिनॉमियलची व्हॅल्यू मिळेल. मला त्या पॉलिनॉमियलची 2 या पॉईंटला व्हॅल्यू काढायची असेल तर m म्हणजे किंवा x म्हणजे किंवा y म्हणजे जे काय व्हॅरिएबल असेल ते आपण 2 टाकणार आणि मग तो प्रॉब्लेम होतो. मग इथे आपण तेच केलं बघा, mx² - 2x + 3 याला आपण px म्हटलं, कारण त्यांनी p ऑफ -1 दिले. दॅट मीन्स दे एक्सपेक्ट दिस पॉलिनॉमियल टू बी px आणि -1ला त्याची व्हॅल्यू 7 आहे, म्हणून आपण xच्या ऐवजी -1 टाकलं. सो mx² म्हणजे m इंटू -1चा स्क्वेअर -2x म्हणजेच -2 इंटू -1. व्हेरेवर देअर इज x यू आर पुटिंग -1. कॅल्क्युलेशन्स नीट व्हायला पाहिजेत. मग -1चा स्क्वेअर +1 म्हणून तो m झाला नुसता. नंतर -2 -1 म्हणजे +2 आणि हा +3 आहे, हे एकूण 7 आहे. सो वेन यू कॅल्क्युलेट यू गेट m इज इक्वल टू 2. सो फायनली व्हॅल्यू ऑफ m इज इक्वल टू 2. कळलं ना? सोपं आहे. तुम्हाला पॉलिनॉमियलची व्हॅल्यू दिलेली होती कुठल्या पॉईंटला, -1ला, म्हणून ती इन्फॉर्मेशन आपण वापरली. पण ह्याच्यामध्ये आपल्याला काय माहिती पाहिजे की पॉलिनॉमियलची व्हॅल्यू आपण कशी काढतो एखाद्या पॉईंटला. इफ आय नो दॅट देन आय कॅन बी एबल टू डू दिस प्रॉब्लेम, अदरवाइज नॉट. ओके, सो पॉज, रिव्ह्यू अँड प्रोसीड. Okay, so we will stop here in this lecture. In the next lecture we will solve some more problems. Okay, at the end I appeal all of you to subscribe my channel Maths Made Easy by Dr. Rajiv Sapre and take advantage of all these lectures. Okay, so have a nice day. Thank you.